नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया। माझे वडील मोठ्या कंपनीत कामाला आहेत। आम्ही सहकुटुंब शहरातच राहतो, पण कधी गावची यात्रा असली की आम्ही सर्वजण गावी यात्रेला जातो। याही वेळेस यात्रा जवळ आली होती। आम्ही सर्वांनी गावी जायचा बेत आखला होता। आज ऑफिसचे सर्व कामावरून आम्ही जायला निघणार होतो। माझे वडील कामावरून उशिरा आल्यामुळे आम्हाला निघायला खूपच उशीर झाला होता। त्यामुळे शेवटची बस पकडून आम्ही गावाला जायला निघालो। ती बस आम्हाला आमच्या गावापासून 4 किलोमीटर अलीकडेच हायवेला सोडणार होती आणि पुढून आम्हाला एखादे खाजगी वाहन करून जावे लागणार होते। तिथे पोहोचायला जवळपास आम्हाला 7 वाजले होते। बराच वेळ थांबूनही एकही वाहन मिळाले नाही। मग माझ्या वडिलांनी चालत जाण्याचा निर्णय घेतला, पण आई मात्र नको म्हणत होती। ती म्हणाली की थोडा वेळ आणखी वाट बघू, एखादे वाहन मिळेलच, इतक्या रात्री चालत जाणे बरोबर नाही। त्यावर माझे वडील म्हणाले की आधीच आपण खूप वेळ थांबलोय, अजून थांबलो तर अजून उशीर होईल। एव्हा ना आपण चालत निघालो असतो तर अर्धा रस्ता पार केला असता, पाऊण तासात आपण पोहोचू गावात। आई नको म्हणत होती, कारण गावात जाणारा रस्ता अगदी निर्मनुष्य असायचा। आजूबाजूला घनदाट जंगल होतं, पण वडिलांचे ऐकून आम्ही गावाकडचा रस्ता धरला। मला आणि आईला भीती वाटत होती। त्यात किर्र अंधार, मध्येच कुठल्या तरी प्राण्याचा आवाज यायचा आणि धडकीच भरायची। माझे वडील आणि दादा रस्त्याने बिंदास चालत होते। त्या दोघांनीही हातात काठ्या घेतल्या होत्या। माझे वडील पुढे, मी आणि आई मध्ये, तर दादा मागे, असे आम्ही रस्त्याने चालत निघालो होतो। आम्ही जवळपास अर्धे अंतर पार केले असेल, तितक्यात कुत्री विवळण्याचा आवाज आला। तसे मी आणि आई आम्ही दोघंही घाबरलो। वडील मात्र आम्हाला धीर देत होते। तितक्यात आम्हाला लक्षात आले की आमच्या मागे दादा नाहीये। आम्ही चौफेर नजर फिरवली, पण तो कुठेही नजरेस पडत नव्हता। आई तर काळजीपोटी रडूच लागली। वडील तिला शांत करत होते, पण मला जाणवत होतं की तेही आता घाबरले आहेत, पण आम्हाला दाखवत नाहीयेत। आम्ही तिघही दादाला हाका मारू लागलो। तो कुठे निघून गेला काही कळतच नव्हतं। वडील आम्हाला म्हणाले की अगोदर तुम्हाला गावात सोडतो आणि मग मी दादाला शोधायला येतो। आई त्यांचे ऐकायला तयार नव्हती। वडिलांनी जेमतेम तिची समजूत काढली आणि म्हणाले की दादा ठीक असेल, सध्या तुम्ही सुरक्षित असणे महत्त्वाचे आहे। त्यांनी पुढच्या 20-25 मिनिटात आम्हाला गावात आणून सोडलं आणि काही गावकऱ्यांना सोबत घेऊन ते पुन्हा दादाला शोधायला निघाले। पण गावच्या वेशीपर्यंत आले आणि समोर पाहतात तर काय, दादा जंगलातून बाहेरच्या दिशेने चालत येताना दिसला। तो आपल्याच धुंदीत होता, अगदी शांत। तो जवळ आल्यावर वडिलांनी त्याला भानावर आणत विचारलं, सुशांत, अरे सुशांत, कुठे गेला होतास? पण तो एकदम शांत होता। त्याला बहुतेक काही कळत नव्हतं किंवा काय चाललंय ते समजत नव्हतं। त्याला घेऊन ते घरी आले। तो बाथरूममध्ये जाऊन थोडा फ्रेश झाला, पण घरात थांबण्याऐवजी तो घरातून बाहेर पडला आणि पुन्हा जंगलाच्या वाटेने चालू लागला। मी जोरात ओरडलो, पप्पा, दादा परत जंगलात चाललाय। तसे वडील धावत त्याच्या मागे गेले आणि त्याला अडवले। त्याला विचारू लागले, काय झालंय, काही बोलत का नाहीयेस आणि कुठे जायला निघाला आहेस? त्याने वडिलांकडे एक कटाक्ष टाकला आणि भरड्या आवाजात म्हणाला, तू कोण रे मला विचारणारा? त्याचा बदललेला आवाज ऐकून सगळ्यांना कळले की याला नक्कीच बाहेरची बाधा झाली आहे। जास्त वेळ न दवडता मामाने जाऊन गावातल्या एका मांत्रिकाला बोलावून आणलं, पण दादा काही कोणाचे ऐकत नव्हता। त्याला सांभाळणे माझ्या वडिलांना एकट्याला जमत नव्हते, म्हणून मग गावातल्या काही लोकांनी त्याला धरून ठेवले होते। पण काही वेळानंतर असे वाटू लागले की त्या 4-5 जणांनाही
तो आवरत नव्हता. कुठून एवढी शक्ती संचारली होती काय माहीत. शेवटी त्यातले दोघं तिघं म्हणाले की याला एका खांब्याला बांधून ठेवू, नाहीतर आपल्यालाही जंगलात ओढून नेईल हा. बऱ्याच प्रयत्नांनी त्याला एका मोठ्या खांबाला दोरखंडाने बांधून ठेवलं. तो जोरजोरात ओरडू लागला, आक्रोश करू लागला. मामा त्या मांत्रिकाला घेऊन आला. त्याच्याकडे एका कलशात कसले तरी पाणी होते. तो काहीतरी मंत्रोच्चार करत त्यातले पाणी त्याच्या अंगावर शिंपडू लागला. तसा दादा वेदनेने खूप ओरडू लागला. आम्हाला तर काहीच कळत नव्हतं की त्याला नक्की झालंय काय. आईला त्याची अवस्था पाहवत नव्हती. ती खूप रडत होती. हा सगळा प्रकार पाहून मलाही रडू आवरेना. पण तितक्यात एक विचित्र प्रकार घडला. मांत्रिकाने मंत्रोच्चार आणि त्याच्या अंगावर कलशातले पाणी शिंपडायचे थांबवले आणि दादाला प्रश्न विचारला, कोण आहेस तू? तसे त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तो जोरजोरात हसू लागला. मी त्याचे हे असे अचानक बदललेले रूप पाहून प्रचंड घाबरलो. ते हास्य साधे नव्हते, त्यात प्रचंड चीड जाणवली. मांत्रिकाने पुन्हा त्याच्या नकळत ते पाणी त्याच्या अंगावर शिंपडले. तसे त्याने वेदनेने पुन्हा एक आरोळी ठोकली आणि रागातच बोलू लागला, सोड मला, नाहीतर मारून टाकेन तुला. मांत्रिकाने पुन्हा प्रश्न केला, कोण आहेस तू? बोल लवकर. कशाला या मुलाच्या अंगात प्रवेश केलाय? निघून जा, नाहीतर तुझी काही खैर नाही. तसे दादाच्या तोंडून अतिशय किळसवाण्या आणि भरड्या आवाजात एक वाक्य बाहेर पडलं, मी शिरप्या. विसरलास का काय मला? तसे मांत्रिक म्हणाला, तू का आलास परत गावात? या मुलाची काही चूक नाही. तसे दादा पुन्हा म्हणाला, तो माझ्या वाटेत आडवा आला म्हणून मी याला धरले. गावातली सगळी लोक हा भयान प्रकार पाहत होती. बहुतेक त्यांना याबद्दल माहीत असावे असे मला उगाच वाटून गेलं. त्या लोकांकडून पुन्हा माझे लक्ष मांत्रिकाकडे गेलं. तो मोठ्याने मंत्रोच्चार करू लागला आणि दादाकडे पाहत विचारलं, काय पाहिजे तुला? तू मागशील ते देईन, पण या मुलाचे शरीर सोडावे लागेल. दादा पुन्हा किळसवाण्या आवाजात हसू लागला आणि म्हणाला, मला माझा मान हवाय, कोंबडा हवाय मला, आणि दारू हवे, दारू. मांत्रिकाने माझ्या पप्पांकडे पाहिलं. तसे पप्पाने पटकन जाऊन त्याच्या मागणीची व्यवस्था केली. जिथून दादा हरवला होता त्याच भागात त्या मांत्रिकाने तो कोंबडा आणि दारू ठेवायला सांगितली. गावातल्या दोघा तिघांना घेऊन पप्पा आणि मामा त्या जागेवर गेले आणि ते साहित्य तिथे ठेवून आले. ते सर्व परत येईपर्यंत दादा बेशुद्ध झाला होता. आई खूप रडत होती, पण दादाची मात्र या भयानक प्रकारापासून सुटका झाली होती. नंतर आम्हाला गावकऱ्यांकडून समजले की तो शिरपा त्यांच्या गावातील एक दारुडा होता. दादाला ज्या जागेवर त्याने धरले होते त्याच जागेवर त्याचा 5 वर्षांपूर्वी अपघात होऊन मृत्यू झाला होता. तेव्हापासून तो रात्री येणाऱ्या वाटसरूंना त्रास देतो, तर कधी कधी कोणी त्याच्या वाटेत आले तर त्यांना झपाटतो सुद्धा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.